काल पुरणपोळी आणि आज मटणाचा बेत. कांदा, लिंबू, मटण, भाकरी. आहा, खूपच मस्त. ऐकूनच तोंडाला पाणी येते. बघू शकता, खूप छान झालं आपलं मटण. रस्सा पण एकदम छान झाला आहे. त्याला तरी पण खूप छान आली आहे. रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्हाला धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी भारतीच रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर गाईज, आज आपण बनवणार आहोत काळं मटण. त्यासाठी मी इथं घेतलं आहे 1 किलो मटण. ते मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत 2 चमचे हळद. हे एकदम आपण पारंपरिक पद्धतीने बनवतोय. म्हटल्यानंतर ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून मॅरिनेट करून ठेवायलाच पाहिजे. 2 चमचे मीठ टाकले. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि 10-15 मिनिट आपण मॅरिनेट व्हायला ठेवून देऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवू, बाजूला ठेवूयात. मी इथं एक मोठा कांदा चिरून घेतलाय. आता आपण पातेल्यामध्ये 2 चमचे तेल टाकू. त्यात हा कांदा टाकू. व्यवस्थित भाजून लालसर होईपर्यंत. चरबी आहे ती पण आपण याच्यामध्ये टाकू. हे आपण ठेवलं होतं मॅरिनेट करायला. 15-20 मिनिटं झाले, व्यवस्थित झाले मॅरिनेट. हे आपला कांदा पण व्यवस्थित तळून झालाय. आता आपण हे मटण ह्याच्यात घालून घेऊया. यात लगेच पाणी घालायची गरज नाही आहे. ह्या मटणला ऑलरेडी पाणी सुटतं. त्या ह्याच्यामध्येच आपण 1-2-4 मिनिटं शिजवून घेऊयात. ह्याच्यावरती मी ताट झाकून ठेवलं. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवू. इथं पाणी गरम झालंय व्यवस्थित. आता आपण बघू की ह्याच्यामध्ये मिठाचं पाणी किती सुटलंय. भरपूर पाणी सुटलं याला मिठाचं. आता याच्यामध्ये आपण हे गरम झालेलं पाणी टाकू. याच्यामध्ये पाणी तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे, सूप वगैरे काय काढायचं असेल त्याच्यानुसार तुम्ही ठेवू शकता. मी अजून ठेवणार आहे थोडंसं पाणी. शिजायला भरपूर पाणी लागेल याला. मी एवढं पाणी घातलं याच्यामध्ये. आता आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊ. आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. मी इथं एक खोबऱ्याची वाटी घेतली. ती मी इथं जाळावरती अशी भाजून घेणार आहे. इथं तुम्ही बघू शकता खोबरं आपलं व्यवस्थित भाजलंय. आता आपण कांदा भाजून घे. कांदा घेतलाय, व्यवस्थित कट करून घेतलाय, म्हणजे आतपर्यंत पण भाजला गेला पाहिजे. आता आपण हे एका जाळीवरती ठेवून व्यवस्थित भाजून घेऊयात. साल काढायची काही गरज नाही आहे. असे मी 2 कांदे भाजून घेणार आहे. इथे आपले दोन्ही कांदे व्यवस्थित भाजलेत. आता आपण याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. मी इथं 2 चमचे धने, 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरी, 5 लवंगा, 5 मिऱ्या, असा दालचिनीचा तुकडा हे आपण आता कढईमध्ये भाजून घेऊयात. हे छान भाजलं गेले, व्यवस्थित तडतडतं हे.
आता आपण याला काढून घेऊयात. हे सगळे घटक थोडेसे थंड झाले की आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. हे थंड झाले, आता आपण याला बारीक करून घेऊयात. हे एकदम छान बारीक झालंय आणि याचा वास इतका छान येतोय, खूपच छान. मी इथे कांदा आणि खोबरं दोन्ही पण ह्याचे बारीक काप करून घेतलेत. ते आता मिक्सरमधून फिरवून घेऊयात. इथे मी खोबरं व्यवस्थित बारीक करून घेतले. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊयात. कांदा टाकलाय, याच्यामध्ये हे बारीक केलेलं खोबरं आणि आपण हा पहिल्यांदा बारीक करून घेतलेला मसाला, धन वगैरे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची 2-4 पाने. पुदिना ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि बारीक वाटण करून घेऊयात. हे छानपैकी बारीक झाले. इथं आपला मसाला तयार आहे. इथं आपलं मटण पण व्यवस्थित शिजलं आहे. तर यातलं मी थोडंसं सूप काढून ठेवणार आहे आणि बाकीच्याचा रस्सा आणि सुक्क बनवणार आहे. येथे मी एक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी 4 चमचे तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले. आता आपण याच्यामध्ये हा वाटलेला मसाला घालणार आहोत. हा मसाला आपण यात टाकून घेतला. आता हा व्यवस्थित तळून घेऊयात. मसाला व्यवस्थित तळलाय. याला जास्त तळायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपण हे सगळं भाजून घेतले. आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 2 चमचे, छोटे चमचे गरम मसाला, 2 चमचे लाल तिखट. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट लागतं, एकदम झणझणीत बनवायचे तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. 2 चमचे धना पावडर. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 2 चमचे बेसन पीठ. हे बेसन पीठ मी ऑलरेडी अगोदर भाजून ठेवलं आहे तव्यावरती. तुम्ही पण ते थोडंसं फ्राय करून घेऊ शकता, किंवा हा मसाला असा थोडासा साईडला करून तुम्ही ह्याच्यातच डायरेक्टली थोडंसं रोस्ट करून घेऊ शकता. त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ आपण अगोदर पण घातलं आहे, म्हणून थोडंसं बेतानेच घालायचं. मसाला आपला छान तळला गेला आहे. त्याला बाजूने मसाल्याने तेल पण सोडलं आहे. मी इकडे दुसऱ्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये जे सूप होतं ते काढून ठेवलं आहे. आता जो आपण मसाला तयार केला आहे तो आपण याच्यामध्ये घालूयात. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला किती मसाला घालायचा आहे हे त्याच्या कन्सिस्टन्सीवरती डिपेंड करते. मी याच्यात 1.5 चमचा मसाला घातलाय. आपला हा उरलेला जो मसाला आहे याच्यामध्ये आपण मटण टाकून घेऊयात. ते मी मटण बाजूला काढून ठेवलं होतं ते आता आपण टाकून घेऊयात मसाल्यामध्ये. मटण मसाल्यामध्ये टाकून घेतले. आता ते हलवून घेऊयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथून बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते. हे पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतले. इथे व्यवस्थित मिक्स करून घेतले थोडे. जर अजून तुम्हाला पाण्याची गरज वाटली तर तुम्ही जो आपण रस्सा बनवला आहे त्यातला रस्सा पण घालू शकता. आता हे झाकण ठेवून मी 10 मिनिटं मंद आचेवरती शिजवून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला रस्सा पण किती छान दिसतोय. खूप छान कट आला, याला तरी आली. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. आपलं हे सुक्कं काळं मटण पण व्यवस्थित शिजलं आहे आणि छान झाले. आता ह्याच्यावर पण गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर.
कशासोबत खायचं? अर्थातच भाकरी, राईस. काळं चिकन आहे. खूप छान टेस्ट आहे, याचा स्वास पण खूप सुंदर येतोय. खूप मस्त.